कोल्हापूर जिल्ह्यात कोरोना रुग्णांची संख्या कमी होत असून मृत्यूसंख्येतही चांगलीच घट झाली आहे. गेल्या 2 दिवसात कोरोना बळींची संख्या शून्यावर राहिली. दुसरीकडे गुरुवारी संध्याकाळी 6 वाजल्यापासून आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत कोल्हापूर जिल्ह्यात नवे 10 रुग्ण आढळून आले तर 40 जणांना डिस्चार्ज मिळाला. जिल्ह्यातील उपचार घेणाऱ्या रुग्णांची सध्याची संख्या 450 आहे. दुसरीकडे देशात आज दिवसभरात 46,813 नवे रुग्ण आढळून आले. गेल्या 24 तासात महाराष्ट्रात 6,404 रुग्ण पॉझिटिव्ह आढळलेत. देशात आणि राज्यात कोरोना रुग्णांची संख्या वाढत असल्यानं कोल्हापुरातील नागरिकांनीही सतर्कता बाळगणं गरजेचं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील कोरोना रुग्णसंख्या कमी होतीये, शिवाय कोरोना मृत्यूची संख्याही चांगलीच घटलीय. त्यामुळं आरोग्य विभागाला दिलासा मिळालाय. गेल्या 2 दिवसात मृत्यूची संख्या शून्य राहिली, त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील आजवरची कोरोना मृत्यूची संख्या 1,676 स्थिर आहे. गेल्या 24 तासात जिल्ह्यातील 724 जणांची स्वॅब तपासणी झाली, त्यापैकी 10 जण कोरोनाबाधित झाले. आजवर जिल्ह्यातील 49,002 जण कोरोनाबाधित झालेत. आज दिवसभरात 40 जणांना डिस्चार्ज मिळाला असून आजवर कोल्हापूर जिल्ह्यातील 46,876 जण कोरोनामुक्त झालेत. दुसरीकडे गेल्या 24 तासात देशात गुरुवारपेक्षा सुमारे 2,250 रुग्णसंख्या वाढली. आज दिवसभरात 46,813 जणांना कोरोनाची लागण झाली आहे. त्यामुळे आजवर 93,09,787 जण कोरोनाबाधित झालेत. त्यापैकी 87,18,017 जणांनी कोरोनाला हरवलंय, तर 1,35,715 जणांचा बळी गेलाय. महाराष्ट्रात गेल्या 24 तासात 6,404 जण कोरोना पॉझिटिव्ह आढळून आले. आजवर महाराष्ट्रात 18,02,365 जण कोरोना पॉझिटिव्ह झाले, त्यापैकी 16,08,538 जणांनी कोरोनाला हरवलंय, तर 46,813 जणांचा बळी गेलाय.